उपवासाची कचोरी कुरकुरीत बनवून झाली आहे. स्टफिंग पण बघा मस्त दिसते, खूप खुसखुशीत होतात या कचोरी. नमस्कार, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त अशी खुसखुशीत उपवासाची कचोरी कशी बनवायची ते बघतोय. खरंच मस्त खस्ता आणि खुसखुशीत होते, उगाच आपलं मऊ पडली असं नाही होत, खूप छान होते. तर सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप वरई घेतली आहे मी. भगर असं पण म्हणतात. उपवासाचा भात बनवण्यासाठी जे वापरतात वरई भगर. बऱ्याच मला क्वेश्चन असतात, वरई म्हणजे काय, भगर म्हणजे काय, तर हे असं. आता आणखी दुसरा काही शब्द असेल मराठीमध्ये तर मला नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमच्या भागामध्ये वरई किंवा भगरला काय म्हणतात. म्हणजे मग दुसरे कोणी जर त्यांना जर समजत नसेल की वरई किंवा भगरला आणखी काही दुसरा शब्द आहे, त्यांना समजायला सोपं पडेल. आता याचं आपण पीठ करायचं. खूप बारीक दळायची गरज नाही आहे, पण त्याचं जे कोर्स टेक्स्चर आहे ते काढून टाकायचं. चला तर मग हे वरई दळून तयार आहे. तुम्हाला साधारण टेक्स्चर दाखवते. हे असं पिठी साखर कशी होते साधारण तसं टेक्स्चर आहे. थोडंसं रवाळ पण राहतंच त्याला, वरई आहे त्यामुळे. आता हे आपण काढून घेऊयात. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ओल्या नारळाचा चव घालायचा. साधारण 1 कप इथे मी चव घेतला. स्टफिंग करतो आपण बेसिकली कचोरीसाठी. हिरवी मिरची, तुम्हाला कितपत तिखट स्टफिंग हवं आहे त्या अंदाजाप्रमाणे. आल्याचे तुकडे. आता उपवासाला काही जिन्नस काही ठिकाणी चालतात, काही ठिकाणी नाही चालत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कुठलाही जिन्नस वगळू शकता. कोथिंबीर, बरेच लोक नाही खात उपवासाला, कोथिंबीर नाही वापरली तरी स्टफिंगच्या चवीमध्ये फरक नाही पडत, फक्त रंग सुंदर येतो म्हणून मी कोथिंबीरचा वापर करते. मीठ चवीपुरतं आणि साखर. लिंबाचा रस पण पिळला तरी अफलातून लागतं. आता झाकण ठेवायचं आणि मस्त याची पेस्ट करून घ्यायची. शक्यतो वाटणामध्ये पाणी वापरायचं नाही आहे, कारण आपण हे स्टफ करतो. तुम्ही बघू शकाल परफेक्ट असं झालेलं आहे. आता कचोरी बनवायला सुरुवात करूया. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता हे जे वरईचं पीठ आपण बनवून घेतलं आहे, यामध्ये 1 उकडलेला बटाटा आपल्याला किसून घालायचा आहे. यामुळे काय होतं, आवरण मस्त खुसखुशीत होतं आणि त्याचबरोबर त्याला कोटिंगही मस्त येतं. शक्यतो किसूनच घालायचं, म्हणजे मग ते फोडी वगैरे राहत नाही बटाट्याची. आता बटाटा व्यवस्थित किसून झाला की मीठ घालायचं चवीपुरतं. हवं तर जिरं पण घालू शकता तुम्ही. आणि आधी हा बटाटा वरईबरोबर व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. पाणी घालायची गडबड नाही करायची, कारण बटाट्यामध्ये मॉइश्चर असतं, ते ॲब्झॉर्ब झालं पाहिजे वरईमध्ये. चला तर मग हे मॉइश्चर छान असं ॲब्झॉर्ब झालं की यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचा गोळा मळून घ्यायचा. हा गोळा व्यवस्थित मळून झाला की यामधून पीठ घ्यायचं, छोटा गोळा स्प्रेड करून घ्यायचा. यामध्ये हे स्टफिंग घालायचं जे आपण बनवून घेतलं ते आणि बंद करायचं. परफेक्ट. अजून एक कचोरी बनवून दाखवते. पीठ घ्यायचं, थोडंसं याला बाइंडिंग देऊन घ्यायचं, म्हणजे मग ते सुटणार नाही तेलामध्ये.
प्रेस करून घ्यायचं मध्यभागी, पारी करायची बेसिकली. यामध्ये हा सारण ठेवायचं. आता सारणामध्ये तुम्ही हवं तर काजू, बदाम, मनुके असं वेगळं वेगळं काही काही करू शकता, पण मला हे असं मस्त तिखट तिखट आवडतं. तर हे आपण तळून घेऊयात. तळणीसाठी इथे तेल गरम केलेलं आहे. यामध्ये आपण हे कचोरी सोडूयात एक एक. मस्त असा खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत सगळ्या बाजूने डीप फ्राय करून घ्यायचे. आणि हे मस्त असे एकसारखे हे करायचे, फिरवायचे, आणि त्याला मस्त एकसारखा असा सोनेरी रंग येतो. आता इथे कचोरीला खूप सुंदर असा सोनेरी रंग आलेला आहे. वाव, मस्त, जबरदस्त. जबरदस्त दिसत आहेत कचोरी. आहा. आता याच पद्धतीने पुढच्या कचोरी पण तळून घ्यायच्या. आणि सुटत वगैरे अजिबात नाही या कचोरी. आता मधुराज रेसिपीचे जे मसाले आहेत त्याबरोबर प्रत्येक पॅकबरोबर मस्तपैकी एक भातुकलीचं भांडं फ्री मिळतं. आणि अमेझॉन बरोबरच तुम्ही हे आता मसाले व्हॉट्सअपवर पण ऑर्डर करू शकता. 9136822224 या नंबरवर तुमचं पूर्ण नाव, पत्ता आणि नंबर कळवा, आणि लवकरात लवकर तुम्हाला मसाले घरपोच पाठवण्याची सोय करण्यात येईल. मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी मसाले अमेझॉनवरून ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मसाले ऑर्डर केले की ऑर्डर नंबर madhurazrecipe@gmail.com कळवा आणि जिंका भरघोस बक्षिसं. मस्त इथे कचोरी कुरकुरीत बनवून झाली आहे. मेन म्हणजे मुख्य म्हणजे तेल खूप कमी पिते, खूप अशी तेलकट नाही होत या पद्धतीने केलं. आणि तुम्ही ऐकू शकता किती क्रिस्पी आणि क्रंची आहे. आणि मुख्य म्हणजे हा क्रंच एक 4 ते 5 तास व्यवस्थित टिकतो. तुमचा फूडचा बिझनेस असेल आणि तुम्ही काहीतरी असं ट्राय करत असाल कुठला तरी पदार्थ की जो असा क्रिस्पी राहील खूप वेळ, तर हे करून बघा. मी गॅरंटी देते हे बेस्ट सेलर होईल तुमच्या शॉपमध्ये. तर आता ही कचोरी घेतली आहे, ही कट करून पण दाखवते. जबरदस्त. स्टफिंग पण बघा मस्त दिसते. खूप खुसखुशीत होतात या कचोरी. नक्की बनवून बघा. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. खूप सारे उपवासाचे पदार्थ, रेसिपीज आहेत, खूप पोस्ट केले आहेत. रताळ्याचं काप आहेत, कुरकुरीत रताळ्याचे काप, उपवासाचा चाट, उपवासाचा दहीवडा, उपवासाचा ढोकळा, उपवासाची इडली, असे खूप हेल्दी पदार्थ पोस्ट केलेले आहेत. त्याचबरोबर चटकमटक पण आहे, म्हणजे उपवासाची चकली आहे. त्याचबरोबर गोडाचे पदार्थ आहेत, खीर, गुलाबजाम. तर नक्की चेक करा. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात मस्त अशा खमंग खुसखुशीत रेसिपीवर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, आणि सगळ्यात महत्त्वाचं खात